सबस्क्राइब करा एज्युकेशनल व्हिडिओज आणि नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा, जे सर्व काही मोफत आहे। नमस्कार मित्रांनो, मी अशोक तळेकर आपणा सर्वांचं या व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये सहर्ष स्वागत करतो। हाऊ टू मेक युअर ओन नेम रिंगटोन, आपल्या स्वतःच्या नावाची रिंगटोन कशी बनवावी ते आज आपण शिकूया। मित्रांनो, आपल्या नावाची रिंगटोन तयार करण्यासाठी प्रथमतः आपल्या मोबाईलमधील कोणतेही एखादे ब्राउझर सुरू करा। मी गूगल क्रोम हे ब्राउझर सुरू करतो। आता या सर्च बॉक्समध्ये आपणास टाईप करायचं आहे FDMR हे फ्री डाउनलोड मोबाईल रिंगटोन या वेबसाईटचा शॉर्ट फॉर्म आहे। FDMR टाईप केल्यानंतर स्पेस देऊन आपणास ज्या नावाची रिंगटोन हवी आहे ते नाव टाईप करा आणि सर्च करा। सर्च केल्यानंतर आपणासमोर भरपूर सर्च रिजल्ट मिळतील। पहा, एक्सक्यूज मी मिस्टर अशोक, प्लीज़ पिकअप फोन। अशोक जी, आपको कोई याद कर रहा है। अशोक जी, आई लव यू। मिस्टर अशोक, प्लीज़ पिकअप द फोन। या प्रकारे भरपूर आपल्या नावाच्या रिंगटोन या वेबसाईटने तयार करून दिलेले आहेत। आपणास यापैकी कोणती रिंगटोन आवडते त्या सर्च रिझल्टवर आपण क्लिक करायचं आहे आणि पहा, फ्री डाउनलोड मोबाईल रिंगटोन या वेबसाईट पहा आणि आपल्या सर्च रिझल्टवर क्लिक करा। आता मला ही रिंगटोन जर आवडते तर मी इथं क्लिक करतो आणि ते आपण पाहूया। त्या सर्च रिझल्टला क्लिक केल्यानंतर आपणासमोर या प्रकारचं पेज ओपन होईल। हे पेज ओपन झाल्यानंतर आपण याला काय करायचं, स्क्रोल डाऊन करा। स्क्रोल डाऊन केल्यानंतर या ठिकाणी पहा, डाउनलोड नावाचं ऑप्शन दिसेल तुम्हाला ग्रीन अक्षरात। या डाउनलोडवर आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे। डाउनलोड प्ले ऑनलाईन किंवा डाउनलोड विचारल तर आपण त्याला डाउनलोड करून घेऊया। आपले रिंगटोन डाउनलोड होत आहे। आता आपण डाउनलोड पूर्ण झालेला आहे, आपण आता प्ले करून पाहूया। मिस्टर अशोक, प्लीज पिक अप द फोन। मिस्टर अशोक, प्लीज पिक अप द फोन। मिस्टर अशोक, please pick up the phone. Mr. Ashok, please pick up the phone. मित्रांनो, Mr. Ashok, please pick up. मित्रांनो, यासाठी आपण आपल्या नावाची रिंगटोन साठी आपण मोबाईल कंपन्यांना विथ चार्जेस देतो, पण आपण एकदम कमी वेळेत आपल्या नावाची रिंगटोन तयार करून आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा इम्प्रेस करू शकतो। धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।